वीक्षा आता तुम्ही ड्रामा ज्युनियर संत भागवायचं साधारण त्यांत कितली फूटशी होती तई 30 पोर्शी ऑडिशन ಅಂತ केलेले 30 जण पोटशी ओके मागे 17 जणांचं सिलेक्शन केलेले तसे त्या 17 जणांचं सिलेक्शन नंतर तुम्ही फायनल असं प्रवेश केल्यात होय फायनल असं थोडे एक मार्क्सने तुमच्या पुढे अनेकल्या आयल्या त्यात तुमचे एक भावाने कसं फिलिंग्स कसं होत्या अयो मी स्वतःला नाही हा मला प्राईज गावलं नाही तसं काहीतरी बेजार झालं तुमचं नो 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 दॅट्स रॉंग मी फायनल सर आयले म्हटले तर तेच ग्रेट आय हॅव वॉन एव्हरी वन्स हार्ट दॅट्स द रिअल विन माले इंडिया सोडून आउट ऑफ कंट्रीसून कॉल आयसा कसल म्हटले तर विषय तू चोक्कोड करता तू विन तू बेजार करणं कमळानो माले कॉल आयसा नाही ಮೆಚ್ಚುಗೆ म्हणताना जणांच्या ಮೆಚ್ಚುಗೆ गावताना आमचं प्राईज गावलं नाही तर थोर नाही बहुमान किती म्हणताना एका स्पर्धेत बहुमान घेऊनच्या मुख्य नाही स्पर्धे करूनच्या मुख्य आम्ही त्यांचं स्पर्धे करताना तुमचे कार्यक्रम तुमचे एक अभिनय बघून जणांच्या ಮೆಚ್ಚುಗೆ आले तर तुम्हाला त्याचे एक समाधान त्याचे एक प्रोत्साह दिल्यासारखे सोले गेलविन सोपाना म्हणण्यासारखे त्या स्वतःल्यांचो त्या जणांचे एक ಮೆಚ್ಚುಗೆ घेतलं तर आम्हाला त्या गेद्दाला तिथले एक खुशी होता नाही आता तुम्ही त्यात खैल अग्गे पात्र निर्वहण केले सत ड्रामा ज्युनियर संत साधारण कितल्या महिन्याच्या एक स्पर्धेत आहे तई 6 मंथची स्पर्धे मांतर माले ड्रामा ज्युनियर संत सत्ती तई अग्गे पात्र माल गावलचा तई पौराणिक असायले तर फॉर एक्झाम्पल माले रामा गावलचा माले काळी गावलचा माले कृष्ण गावलचा माले कोरवंजी पार्टो गावलचा तसेच ऐतिहासिक ಅಂತ आयले तर माले अलेक्झांडर नाटक ಅಂತೂ अचुमा पार्टो आलचा मगे आम्ही माले सामाजिक पार्टो गावलचा लाईक अम्मा तसे पार्ट गावलचा त्याच्या तुम्हाला मस्त सांगलं तर तुम्ही विदेशातून ಮೆಚ್ಚುಗೆ करून कॉलेज तुमचे म्हणून तसले एक ಮೆಚ್ಚುಗೆ घेतलेलं आहे खैल तरी एक पात्राच्या सन्निवेश आमच्या जणांचं एक 2 मिनिटांनी करून दाखवलं होईदा हां होय ऑफकोर्स मी एचम नायकाचे पाठ करता जय भुवनेश्वरी ತಾಯಿ ಭುವನೇಶ್ವರಿ ಹಿಂದೊಮ್ಮೆ ಮುತ್ತು ರತ್ನಗಳನ್ನು ಬೀದಿ ಬದಿಯಲ್ಲಿಟ್ಟು ಮಾರುತ್ತಿದ್ದ ವಿಜಯನಗರವಿಂದು ಹಾಳು ಕೊಂಪೆಯಾಗಿದೆ ಶ್ರೀಮಂತಿಕೆಯನ್ನು ತನ್ನ ಒಡಲಲ್ಲಿ ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದ ಭವ್ಯ ವಿಜಯನಗರವಿಂದು ಪಾಳು ಬಿದ್ದಿದೆ ಎಚ್ಚಮ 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 ನಿನಗಿನ್ನೇಕೆ ಆ ಕೆಚ್ಚದೆಯ ಬಿಡುದು ನಿನಗಿನ್ನೇಕೆ ಆ ರಾಷ್ಟ್ರವೀರನೆಂಬ ಪೊಗರು ಆಯಿತು ಆಯಿತು ಎಲ್ಲ ಸರ್ವನಾಶವಾಗಿ ಹೋಯಿತು ಅದೋ ಅದೋ ವಿಜಯನಗರದ ಸ್ಥಾಪನೆ ವಿಜಯನಗರದ ಏಳಿಗೆ ವಿಜಯನಗರದ ವೈಭವ ವಿಜಯನಗರದ ನಾಶ ವಿಜಯನಗರದ ಸರ್ವನಾಶ ಅದು ನನ್ನ ಕಣ್ಮುಂದೆಯೇ अय्यो भारी एक चकोट अभिनय करून दाखल असत बहुशा अत्यंत दुःखदायक सन्निवेश असत एक शौर्याच्या सन्निवेश तुम्ही लीलाजाला होऊन मनोज्ञ होऊन अभिनय करून दाखले शक्त असत म्हणून हे एक यांत दखले एक अभिनयंतच कोणी कळले सध्या असा वीक्षा तुम्हाला एक दखले प्रश्न आहे काहीतरी पुढे तुम्हाला सिनेमांत जाऊनचे अवकाश असला तरी कोणीतरी सिनेमाचं तुम्ही ॲक्टिंग करा यावा म्हणून बोललेले तर तुम्ही जावले तयार असता आणि तुमचे आम्मा बाबा व ह्याच्या बग्गे काय सांगतील फर्स्ट मी ह्या क्वेश्चनच आले तर माझे पप्पा मागे अम्मनी दोघांचो मला मस्त सपोर्ट असा माझे फॅमिलींचो तसे मला एक अवकाश आले तर तू ये आमचे सिनेमांत तसेच काही आले तर मी खंडित जाणता किती म्हणता ना आता आमच्या भाषाने व सिनेमा येवले स्टार्ट झालस आता आमचा संसार ऑलरेडी बिडगडे झालसा त्याच्या ಒಟ್ಟು बायो पिक्चर होत असतात तसाच पुढे कोणतरी इंटरेस्ट घेऊन आसक्ती घेऊन आमच्या भाषांत्व फिल्म करते नाहीतर बदल अन्य भाषांत्व फिल्म करून
तुम्हाला बोलेलं काय केलं तर खंडित तुम्ही जावले तयार असतात निजाहून तरी जावल्यावे की म्हणताना आम्हाला अवकाश असल्याकडे आम्ही पुढे जावल्यावे होय. त्या एक प्रोत्साह असला तर आम्ही खंडित जाऊनचे एक आसक्ती आम्हा पिले आपणे यंता तुम्हाला तुमच्या एक ह्या अभिनया तुमच्या आसक्तीच्या क्षेत्रांत तुम्ही केले साधने बघून मस्त संघ संस्थेने असले होईत काहीतरी सन्मान पुरस्कार दिले असतात त्याच्या ಬಗ್ಗೆ काहीतरी सांगायला होईत माले कोण अग्गे सन्मान केलेच निया मग अग्गे समाज बांधवांचो माझे नमस्कार कोणी नाही कोणी अग्गे तुम्हाला पुरस्कार सन्मान दिलसे नाही आठो असा आमचे प्रशस्ती असतात आमच्याच म्हणून नाही बदलवो अन्य भाषांचे संघ संस्थे लायन्स क्लब रोटरी क्लब तसले काहीतरी ಲಯನ್ಸ್ ಕ್ಲಬ್ ಅಂತ ಮಾಲೆ ಪುತ್ತೂರ್ ಅಂತ ಕೆಲೆನ್ಸನಿ ಮಗೆ ಮಾಲೆ ಸುನಿಲ್ ಬೋರ್ಕರ್ ಸರ್ ಮಾಲೆ ಕೆಲೆನ್ಸನಿ ಥ್ಯಾಂಕ್ಸ್ पूर माझे थँक्स म्हणून मी सांगता मगे माले कळलेले मट्ट असं तुमचं कर्नाटक प्रतिभा रत्न म्हणून एक प्रशस्ती गावलस म्हणून ऐकलं त्या कोणी केल्या तुम्हाला कोणी पुरस्कार दिले ते ಬೆಳದಿಂಗಳ ಅಂತ ಬೆಳದಿಂಗಳ ನೋಟ त्यांत आम्हाला दिलेले प्रशस्ती होय तुमचे ह्या एक अभिनय कले असत संगीत कले असत ह्याच तुमचे स्कूल अंत खैल नमनीचे ह्याच तुम्हाला आता ड्रामा ज्युनियर्स 6 महिन्याचे ऑडिशन म्हटलं सीझन थंय गेल्या ते तुमचे एज्युकेशन असं मस्त प्रॉब्लेम आयिल्ले असत कितें म्हणटाना अडेतडे आयिल्ले असत तुम्ही 6 महिने बेंगलोरांत गेल्ले असताना तुम्हाला स्कूलाचे पाठ प्रवचन असं तुम्हाला तडे आयिल्ले असत परीक्षा बांधनचे भंग असत ते कसा मॅनेज केले असत तुम्ही तुम्हाला कष्ट झालं नाही ते नाही कितेच म्हणते तर मी तदा दाखले होते नी मी फर्स्ट खैल स्टँडर्ड क्लासांत त्यात मी दोन दोन क्लास ಅಂತ ಪೋರ್ಷನ್ ಪೂರ ತೊಂಬತ್ತೊಂಬ तसे मी ड्रामा ज्युनियर्स ಅಂತ मधी मधी रजे देताना मी थंय हित्ती येऊन शिकत होते कटील ಅಂತ येऊन शिकत होते मी तसे मी ड्रामा ज्युनियर्स ಅಂತೂ ತುಂಬಾ शिकत होते मग 3 महिने होताना माले एग्जाम पुरा आयले नी तो मी लायक शिकन माझ्या क्लास अंत मिच फर्स्ट ओके निजाहून तरी अभिनंदन किती म्हणताना तुमच्या अभिनयाच्या कलेचे ಒಟ್ಟೊಟ್ಟು स्कूलाच्या वो एक पाठ प्रवचनांतो पाठी पडताना मी शिकांच्यांतो पुढे येवलेवे आणि माझे आसक्तीच्या क्षेत्रांतो पुढे येवलेवे म्हणचे एक तुडिता आणि त्या एक चोकोट उद्देश तुम्ही पेला असले मी त्यांनी तुम्ही क्लासांतो फर्स्ट आयलात म्हणून सांगले आता पुढे तुमच्या काय उद्देश असा कसाले करलेवे तुम्ही ह्या क्षेत्रांत काय करले होईद कसाले करले म्हणून काहीतरी उद्देश थोन घेतलाच आता मी पुढे माले डान्सिंग आणि सिंगिंग असं जावले असा माझे एम म्हटले तर मी थोरले होताना डॉक्टर होऊनचे ओके म्हणताना ह्याच क्षेत्रात पुढे जावल्या म्हणून काही नाही वृत्तीनिरता एक डॉक्टर होऊन काम करून त्याच्या ಒಟ್ಟೊಟ್ಟು पुढे भरायला म्हणून असा आता आम्हाला कळलेलं सारखे तुमचे गुरी डॉक्टर हुंच्या डॉक्टर हुन कुठले रात दिस काम करल्यावर लागता राती व तरी रोग यायले तर त्यांचं सेवा देवल्या होत्या त्यादा तुम्ही ह्या मॅनेज करलं होईद हा तुमच्या क्षेत्रांत काही म्हणताना अभिनय आणि संगीतासंत मॅनेज करलं होईद म्हणून दिसता हा तुम्हाला टाइम गावद म्हणून दिसता हा माले टाइम गावद कितेच म्हणते तर मी हॅव तोंबा करीत होता मगे डॉक्टरचे मी करीत असतानी तसे मी दोन मॅनेज करले मला म्हणता आसक्ती आणि आम्ही पुढे जावल्यावे म्हणचे एक तुडिता असल्यावर आम्हाला खैलवो करले कष्ट नाही की ते म्हणताना मनसिद्धारे मार्ग म्हणचे एक बोळ असा त्या मनसिद्धारे मार्ग असला तर काही मार्ग आम्हाला गावताच त्या तुम्हाला खंडित पुढे दिस तुम्ही डॉक्टर तुमच्या काय गुरी असा डॉक्टर हुंच्या त्यावो पुढे सिद्धी हुंदे तुम्ही एक ठरले डॉक्टर होऊन नाव पावा आणि पुढल्या दिसादी तुमच्या ह्या अभिनय कले अनेको पुढे जाऊन दे म्हणून ह्या करता तुम्ही आत्ता आळवासंत आता ह्या कोटी सेरले ह्या वर्ष सेरले ह्या आळवासंत आता आळवासंत तुम्हाला कसं आहे ह्याचे कार्यक्रम ह्याच्या ಒಟ್ಟು ಪಾಠ ಪ್ರವಚನच्या ಒಟ್ಟು तुम्हाला मार्गदर्शन असतं आहे ट्रेनिंग ಬಗ್ಗೆ त्यात अभिनय कलेचं तुम्हाला कसं स्कूल झाल्यापर्यंत स्कूलाच्या टायमांतच असतात तरबेती अगे
नाही स्कूलन त्याचे असता पुरा सिंगिंग असता फ्लूटचे ह्यांचं पुरा त्याचे स्कूलन त्याचे हे करतात आमस तसे माले डॉक्टर मोनाळवस मी मस्त थँक्स सांगता कितेच म्हणले तर आमस थंय बळेन आमचे आम्हाला प्रोत्साह दिलेन मागे त्यांनी आमस अग्गे माझे टॅलेंट पुरा भाईर हे करले म्हणे त्यांनी स्कूल अंत थंय जॉईन करेताना तुम्हा पिलं तुमच्या काहीतरी अभिनय करून दाखवल्या गॅस हा इंटरव्ह्यू घेताना इंटरव्ह्यू तसे काही केले नाही इंटरव्ह्यूच घेतले ओके म्हणताना तुमच्या कले अगे बदल रीतीने त्यांनी बघल्या गमन दिल्या असाद त्यामुळे त्यांनी इंटरव्ह्यू केल्या असाना आणि मी सांगायचं झालं दखले पोटशे असताना तुमचं साधारण तुम्ही कितल्या वर्ष असताना हे अभिनय कले सुरू केलसत मी दखले असताना कितेच म्हणले तर माझे दखल्याच तुम्ही मी साधारण कितल्या दखलं असताना माझे वर्क मी 5 का 4 गा तितके असताना कितेच म्हणले तर माझे 4-5 वर्ष असताना हा कितेच म्हणले तर माझे पप्पा मागे अम्मा असत नाही त्यांनी नाटक पुरं करतात नाही तोद्दा माले मागे माझ्या अक्कले ते बळत होते तोद्दा मी मागे माझ्या अक्का एक गोटेने बेसून बघत होते तसे माले वो मागे माझ्या अक्कले ते बघून बघून आमस वो इंटरेस्ट आले आम्ही वो हे करले म्हणे ना तसे आता तुमच्या अक्का विभा होय त्या वो ह्याचा अभिनय कले आणि संगीतांतच प्रतिभा घेतल्याच ना नाहीतर इंगड काहीतरी कले असा नाही त्या वो हॅनतच असा ऍक्टिंग अंत असा डान्सिंग अंत असा सिंगिंग अंत असा तुमच्यासारख्याच स्पर्धे सगळे जाणता होय आता सिंगिंग म्हटलं कोणापील तरी तुम्ही संगीताच्या तरबेती घेतल्याच आता होय मी नागेंद्र सर उजिरंत असताना घेतले रंग तरबेती तरबेती माझे अम्मा ಅಮ್ಮತ್ತ ರಂಗ ತರಬೇತಿ ದೇಂತಲೆ ಮಿತ್ತನಿ ತುಮಸ್ घरसूनच मने ಮೊದಲ ಪಾಠಶಾಲೆ ಜನನಿ ತಾನೆ ಮೊದಲು गुरु म्हणसारखे तुमस घराच एक पाठशाले होऊन अम्माच एक गुरु होऊन तुमच्या ह्या क्षेत्रांत तुम्ही साधन करले एक संगीत म्हणताना एक डकले काहीतरी सॉन्ग पद्य आमच्या जणांच एक हे करतात शॉर्ट होऊन राम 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 जय राम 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 जय राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 दशरथ नंदन राम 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 दशमुख मर्दन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 पशुपति रंजन राम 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 पाप विमोचन राम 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 जय राम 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 जय राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 अनाथ रक्षक राम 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 आपद बांधव राम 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 मैथिली नंदन राम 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 मारुति वंदित राम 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 मैथिली नंदन राम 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 मारुति वंदित राम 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 सोर्व भारी चोकोटसा निजहून तरी तुमचं एक कला सरस्वती ओलेलेचं म्हटलं तर तप्पने कला सरस्वतीच्या अनुग्रह तुमच्यावर अनेको मस्त असंदे हे एक संदर्भ बरं तुम्हा पिलं आणि एक प्रश्न करले पाहता तुमचे बाबा व एक कलाविद म्हटल्यात ते खैल ह्यांत क्षेत्रांत असं त्यांनी म्युझिक अंत संगीत त्यांच्या मित्रांनी आईल्या ते खैल ते म्हणताना हे ऑर्केस्ट्रा नाहीतर बदल संगीत कचेरी अग्गे देतात हा नाहीतर असं अवकाश गावले त्याचा तरबेती तेव्हा संगीत तरबेती तेव्हा संगीत तरबेती देतात अम्मा रंग तरबेती देतात बहुशा त्यांच्या एक
हे दोन संमेलन शक्ती तुम्हा दोघं पिलू आईचं म्हटलं तर तप्प होईना की तर म्हणताना अम्मा बाबा कसे धाकल्यांचं पुढे होता हा तशीच धाकली पुढे जाणतं म्हणायचं तुम्ही एक उदाहरण म्हटलं तर तप्प होईना की तर म्हणताना दोघा बबन्यವು ह्या एक क्षेत्रांत मस्त साधने केलसात आता तुम्ही ड्रामा ज्युनियर्स अंत गेले तर तुमचे अक्का खैलतरी तसला एक ಎಂತ ಆಡಿಷನ್ ಅಂತ ಗೆಲ್ಸ होय माझ्या अक्का आधी ड्रामा ज्युनियर्स ಅಂತ ऑडिशन दिलेले मागे मी दिले तद्दा दोघं सिलेक्शन सिलेक्शन झाले तद्दा त्यांनी एक जण समांतर सिलेक्शन केलं एक घरच्यांचे एक जण एक चान्स दिलेले अक्काच्यानो ತಂಗಿ मस्त हुशार असं म्हणून दिसतं त्यांचं किती म्हणताना तुम्ही एक बोलताना एक कन्नडन सांगते चिनकुरुळी म्हणून चिनकुरुळी बोलसारखे भारी एक दाखले पोटशे बोलासारखे नाही भारी चोकोट बोलतात बहुशा तुमच्या बोलाच्या स्टाईलीच त्यांनी अवकाश तुम्हाला दिल्याने म्हणून यावत्ता की त्या म्हणताना दखली धाकली आता मी स्टुडिओत बघतसा दखली धाकली बोलायलाच पाठी पुढे बघतात त्यांचं असं बोल तसं बोल म्हणायला तर तुम्ही आता इथलं एक फास्ट होऊन इथलं एक काही एक अंजिके नसताना इथलं चोकोट बोलत असत निजहून तरी तुमचे एक ह्या एक संदर्शन आमच्या समाजाच्या इतर फॉर्शन्स एक मादरी होईसारख्या इतर फॉर्शन्स एक प्रेरणे देईसारख्या बहुशा होईद म्हणांचे माझ्या अभिप्राय तुमच्यासारख्याच आमच्या समाजांत मस्त कळे असाले परे एक एक फुलांचे कळे सांगता एक झाडर मस्त कळे असतं ते कळे फुलानं ठरले होताना आम्हाला भारी पोरलू दिसतं तसंच आमच्या समाजांत किटले दखले दखले कळे असा हा ते अग्गे तुमचे एक ह्या संदर्शनाच्या तुमचे एक परिचयाच्या प्रेरणेने तेवो ठरले होऊन त्यांच्या कलेवो उज्ज्वडस येऊन दे त्यांच्या कलेवो आम्हा सगळ्या समाजाचं परिचय होऊन दे त्याच हवे जाल्ल्या वेदिके गावन दे म्हणून मी विचारण घेत असं मी आता सुरवेसच विचारले होते तुमच्या फर्स्ट कार्यक्रम प्रथम कार्यक्रम खैला अभिनयाचे माझे ड्रामा ज्युनियरचा फर्स्ट कार्यक्रम तेवढ्या ठरल्या कार्यक्रम फर्स्ट कार्यक्रम म्हणताना बहुशा तुम्हाला असेल सुप्त कले एक उज्ज्वड्यास येवले त्या एक ठरल्या अवकाश की म्हणताना 6 महिन्याचा एक समयावकाश तुम्हाला गावल्यासा तुमच्या प्रतिभे हे केलं तुम्हाला साध्य थी ड्रामा ज्युनियरचं जाणताना काही अंजिके म्हणायचं झालं नाही हा माले फर्स्ट ತುಂಬಾ नर्वस पूर झाले भय पूरा मगे स्वाभाविक की म्हणताना अगदी पुढे वेदिके कोणाचं नर्वसनेस द्यांता मगे मी माझे ऑडिशन दिले नी एक हॅन्त ऑडिशन दिलेले मगे तोद्दा माले दिसले ओ है हॅन्त पुरा कॅमेरा असा थई है असा ते पुरा थई जर्जस असा एदुरू ते पुरा झाल्यापर्यंत मला तोंब धैर्य आले सुरू झाले कितेच म्हणले तर कितेच मी नी कसले ड्रामा करूनचे मी किती लायक ड्रामा करतात त्यांनी मला लायक माले प्रेस करतात या त्यास मागे माले भय म्हणूनच नाही त्या आता ना आता एक पळगल्ले अभिनेत्री होऊन आमच्या समोर तुम्ही राहुल सात आता तुम्हाला किती वर्षा आता माले 11 11 वर्षाच्या ह्या एक पयणांत मस्त साधने करून मस्त एक नाव पावन बहुशा त्यांनी बोलतानाच आमच्या वीक्षक बांधवांचं अंदाज होईद हे केवढ्या ठरल्या अभिनेत्री म्हणायच्या अंदाज होईद असले एक कळ आमच्या समाजाचे म्हणाले मला हेम्मे होता हे कळ पुढेच फुलानं मस्त ठरलं होऊन आमच्या समाजाचं एक ठरल्या नाव हडून दे म्हणून मी देवापिल मागान घेता तसंच असले एक कळा ठरलं होले मस्त मार्गदर्शन प्रोत्साह त्यांनी सांगसारखे आम्हा बाबांनी दिलसेने आमच्या समाजाच्या पुरा माता पितांनी त्यांच्या पोटशंपील असल्या एक प्रतिभे शोधून काढून त्याच हवे जाल्ल्या वेदिके निर्माण करून त्याच हवे जाल्ल्या प्रोत्साह मार्गदर्शन एक झाडस कळ ठरलेले पोषकांश कसं आगत ना तसंच पोर्शन्स आमच्या मार्गदर्शन मस्त आगत
त्या मार्गदर्शना प्रोत्साह देऊन त्यांच निरंतर एक कार्यक्रम द्यायसारखे त्यांच निरंतर एक पुढे जायसारखे अवकाश करून देऊनच्या प्रत्येक मातापित्यांच्या व कर्तव्य जलसा कोण आमचे वीक्षचे अम्मा बाबा गीता नायक आणि भगीरथ हे माले मस्त आत्मीय झाले त्यांचे कला प्रदर्शन व मी बघलेसा तसले एक अपूर्व कलाविदांचे एक सुपुत्री होऊन वीक्षा नायक आणि त्यांच्या अक्का विभा नायक आज समाजांत चोकोट नाव पावलीचं ह्यांच्या प्रेरणेने आमच्या समाजांत अनेको असले प्रतिभावंत उज्जोडीस येऊन नये म्हणून मागण घेऊन ह्या एक कार्यक्रमास हित येऊन त्यांचा परिचय करून घेऊन तिथं परिचय करून घेऊन ह्या केल्सांनी संदर्शन दिलसेनी त्यांच्या साधनाच्या परिचय आमच्या समाजाच्या बांधवांस वीक्षक बांधवांस दिलसेनी बहुशा आमच्या समाजाचे असले एक प्रतिभे ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडियोंतू आयिल्ले प्रथम कितें म्हणतना दुसरं अग्गे साधक आयिल्स थोडे मस्त साधने केले मस्त वयस्सांनी ठरले जाले प्रायांनी ठरले असले आयिल्स आज प्रथम होऊन वीक्षा नायक आयिल्स आमच्या असले पुढे हो ह्या स्टुडियोंत आमच्या समाजाचे मस्त प्रतिभावंताच परिचय देऊनचे एक उद्देश आमचा असा असले मस्त मस्त प्रतिभे ह्या स्टुडियोच्या मूलक आमच्या समाजाच परिचय होऊन दे म्हणून वितरण घेत असा वीक्षा तुम्ही आता 7ನೇ क्लास म्हटलात न्ही होय आता हायस्कूलांत तुम्हाला मस्त अवकाश गावतो होय कला तुमच्या कला प्रदर्शन देवले कित्या म्हणताना ಪ್ರೈಮರಿಂತ आम्ही दखली त्यादा आमस त्या अभिनयाच्या ಬಗ್ಗೆ तिथल्या पुरदनचं हे असत ना एक आमस ಗೊತ್ತಸಲತ್ತ का प्रतिभा कारंजी एक अवकाश असता 5ನೇ क्लास असून प्रतिभा कारंजींत एक भागवायचेले अवकाश असता तुम्ही व प्रतिभा कारंजींत भागवायचेले असता त्यात प्राइज होऊन काहीतरी घेतलेच आता होय मी ड्रामा ज्युनियर सेलेपर्यंत मी SDM ಅಂತ ಹೊಂತನ माले प्रतिभा कारंजीस माले चान्स गावलंते ड्रामांत तद्दा माले अम्माच माले हे कसले ट्रेनिंग करून दिलेले तसे मी थई करताना मालेचे फर्स्ट प्राइज आलेले त्यांत कसले ह्यांत तुम्ही भागवायचेले असतात काही नमुनीचे स्पर्धे किती म्हणतात त्यांत बदल नंबरचे स्पर्धे असतात खैल स्पर्धेत भागवायचेले असतात तुम्ही प्रतिभा कारंजीत म्हणताना अभिनया गीते आणि सॉंग सांगांच्या खैलांत भागवायचेले असतात ते ड्रामांतच भागवायचेले असतात आता हायस्कूलांत आता प्रतिभा कारंजी बोशा कोविडच्या कारणाने आता 2 वर्षांनी प्रतिभा कारंजी चलत नाहीचा आता तुम्हाला 7ನೇच्या पर्यंत मस्त अवकाश असतात हायस्कूल त्या मूडबेद्रे आळवास ಅಂತಂತೂ बदल त्यांच्या आळवास नुडिसिरी तसले कार्यक्रम असतात त्यांत तुम्हाला भागवायचे अवकाश गावात त्या सोडून तुम्ही बदल काहीतरी बाहेरसून काहीतरी शिकायला हवे इंगड काहीतरी कलेच्या ಬಗ್ಗೆ आम्ही शोधने करून काहीतरी तरबेती घेवल्या म्हणायचे उद्देश असा माले आणि माले फ्लूट मध्ये तुम्ही डान्स शिकायला म्हणून डान्स शिकलाच आता तुम्ही होय भरतनाट्य नाही मी वेस्टर्न करतो मगे हे सेमी क्लासिकल करता त्यात आणि काही फ्लूट म्हटल्यात फ्लूट शिकांच्या फ्लूट शिकनचे मगे हार्मोनियम माले पप्पा सांगन देतात नी मी तेच करता हार्मोनियम मगे फ्लूट माले फ्लूट अंतू इंटरेस्ट असता आता हार्मोनियम तरबेती तुम्ही घेत असतात होय अक्का हो घेत असा होय घरांतच तुम्ही एक दोघा गुरु असाच तुम्हाला त्यामित्ताने तुम्हाला बोशा खैलू तरबेती घेऊनच्या कष्ट होईना
आणि त्यांच्या प्रोत्साह आसल्या निमित्ताने तुम्ही भायर इंगड तरबेती घेवचेव कष्ट होईना फुडल्या दिसांत तुमचे हे एक दोग जण भोवन्या चोकोट रितीर तुमचे कार्य साधने हुंदे तुम्ही फुडल्या दिसत तुमचे डान्स असद आणि संगीत असद नाहीतर तुमचे एक अभिनय ह्या अभिनयांत तुम्ही मस्त फुडे गेलसत अनेको मस्त ह्यांत अनेक नवनवीन एक शोधने करून नवनवीन तरबेती घेऊन पुढे मस्त चोकोट साधने करा ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या मूलक आमच्या समाजाचं तुमच्या परिचय भूषा अर्धी पुढे करतास आम्ही ह्या एक अज्ञजन सो प्रेरणे देऊन दे म्हणून विचारत ह्या एक कार्यक्रम आयिल्ल्यास तुम्हास मस्त धन्यवाद सांगता लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या पराहून विश्व कोंकणी केंद्राच्या पराहून आणि माझ्या वैयक्तिक नेलेर आणि वीक्षक बांधवांच्या पराहून तुम्हास धन्यवाद सांगता माले हित बळेन माझे बितूरसले कलाविदस परिचय करून ह्या अवकाश दिलेलस ह्या चॅनलस मागे अग्गे समाज बांधवांचो नमस्कार धन्यवाद धन्यवाद